राज्यात पावसान नेटान हजेरी लायिल्ल्यान कांय वाठारांनी मोठ्या संख्येन लोकांचे लुकसाण जाल्ले पळोवपाक मेळटा। भटवाडी कोरगांव वाठारांत प्रल्हाद गणपुले हांचे 40 वर्सां आदल्या गोरवांच्या गोट्यार वडाचें झाड पडिल्ल्यान गोट्याच्या लाखांनी रुपयाचें लुकसाण जालें। सुदैवान कसलीच जिवीतहानी जावंक ना। पळयात पुराय बातमी। प्रल्हाद गणपुले भटवाडी कोरगाव येथून आज आमच्या तुम्हाला दिसत असेल मागे आमचं आता बरेच वर्ष इथं गोठा होता आणि या गोठ्यात आज सुदैवानं गुरं नव्हती म्हणून मोठी जीवितहानी टळलेली आहे। आज भले मोठा इथला आमचा पूर्वीचा वडाचं झाड मोठं इथं आज माझ्या गोठ्यावर पडून इथं माझं बरंच असं नुकसान झालेलं आहे। आदमास किती असं नुकसान पत्रे वगैरे नुकसान म्हणजे काय आता 2.5-3 लाख तरी रुपये नुकसान झालेलं आहेच। पण महत्त्वाचं म्हणजे काय जीवितहानी टळली हे मोठं सौभाग्य म्हणायचं आमचं, नाही तर आज मोठा अनर्थ झाला असता। किती वर्षाचा म्हटलं तुम्ही आदमास काय या गोठा तुम्ही? गोठा आमचा तसा नाही म्हटलं तरी आज 40-50 वर्षाचा गोठा आहे। गुरं वासराचा गुरं वासरं सुदैवाने आम्ही काय आज गुरं चरायला सोडली होती त्यामुळे आज गुरं नव्हती, नाहीतर मोठा अनर्थ झाला असता। किती वाजता आज हे घडले? साधारण आज दुपारी आता संध्याकाळी 4च्या दरम्यान या पावसाच्या पहिल्या याच्यावर पावसाच्या पहिल्या पावसाला तडाखा मोठा बसलेला आहे। नुकसान भरपूर झाले याची। नुकसान तर झालेले आहे, तुम्ही बघताय ना आता। ब्युरो रिपोर्ट गोवा 365।